हॅलो फ्रेंड्स, दिव्यास क्विक रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत। तरी आज आपण कोकणातील फेमस टम्म फुगलेले कोंबडी वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात। कोंबडी वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघू। 1 वाटी गव्हाचे पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ, 1 वाटी बेसन, 1 वाटी बारीक रवा, याच वाटीने मी 3 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे। 1 चमचा मेथी दाणे, 1 चमचा जिरं, 2 चमचे बडीशोप, 1 चमचा हळद, 2 चमचे धने, 1 चमचा काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा। आता आपण संपूर्ण खडे मसाले मिक्सर मधून बारीक करून घेऊ। मिरं, दालचिनी, धने, बडीशोप, जिरं, मेथी दाणे, या पद्धतीने संपूर्ण मसाला मी बारीक वाटून घेतला आहे। आता इथे मी एक परात घेतली आहे। परातीमध्ये आपण ऍड करूया तांदळाचे पीठ, बेसन, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ, रवा, वाटून घेतलेला संपूर्ण मसाला आणि 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ। हे संपूर्ण साहित्य आपण छान असं मिक्स करून घेऊ। पीठ आपलं छान असं मिक्स करून झालं आहे। तरी आता इथे मी 3 कप पाणी छान असं उकळून घेतलं आहे। 3 कप तांदळाच्या पिठासाठी आपल्याला 3 कप पाणी समप्रमाणात असं घ्यायचं आहे। तरी आता आपण हे पाणी पिठामध्ये मिक्स करू आणि चमच्याने असं मिक्स करून घेऊ। पीठ आपलं गरम आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। थोडं थोडं पाणी आपण ऍड करत संपूर्ण पिठाला छान असं मिक्स करून घेऊ। तुम्ही बघू शकता पीठ आता आपलं हाताला सोसवेल असं झालं आहे। तरी आता आपण कोमट पाणी वापरून हे छान असं मळून घेऊ। पीठ आपलं मळून झालं आहे। तरी तुम्ही बघू शकता जास्त घट्ट नाही, थोडंसं मीडियम कन्सिस्टन्सी मध्येच मी हे पीठ मळून घेतलं आहे, कारण यामध्ये रवा आहे। आता आपण 15 ते 20 मिनिट हे पीठ झाकून ठेवू, म्हणजे रवा आपला छान असा भिजला जाईल। पीठ आपलं छान असं भिजलं गेलं आहे। तरी मी हे थोडंसं मळून घेतलं आहे। आता आपण याचे गोळे बनवून घेऊ। तुम्हाला ज्या साईजचे वडे करायचे आहेत त्या साईजचे तुम्ही गोळे बनवू शकता। थोडेसे गोळे बनवून मी घेणार आहे आणि बाकीचं उरलेलं पीठ झाकून ठेवणार आहे। आता आपण वडे थापून घेऊ। इथे मी एक केळीचं पान घेतलं आहे। तुम्ही प्लास्टिक पेपर किंवा कॉटनचं एक रुमाल सुद्धा वापरू शकता। यामधला आपण असा एक गोळा घेणार आहोत। थोडंसं इथं पाणी लावून असा आपण गोळा ठेवायचा आहे आणि या पद्धतीने थापून घ्यायचा आहे। जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही। ज्या पद्धतीने आपण भाकरी बनवतो त्या पद्धतीने त्या साईजचा आपण वडे बनवून घेणार आहोत। थोडंसं तुम्हाला जर हाताला पीठ चिटकत आहे असं वाटलं तर असं थोडंसं पाण्यामध्ये डीप करून या पद्धतीने आपण प्रेस करत वडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे। तुम्ही बघू शकता वडा आपला थापून रेडी आहे। तरी
असेच आपण आणखी 3 ते 4 वडे बनवून घेऊ आणि एकत्रच तळायला सोडू। आता इथे मी तेल तापण्यासाठी ठेवलं होतं। तेल आपलं छान असं मध्यम गरम झालं आहे। तरी आपले वडे सुद्धा बनवून रेडी आहेत। तरी पानावरचा आपण असा एक अलगद वडा उचलून पानावरची बाजू आपण तेलामध्ये सोडून छान असा वडा मीडियम फ्लेम वरती तळून घेऊ। या पद्धतीने आणि यावर असं थोडं थोडं तेल सोडू, जेणेकरून आपला वडा असा छान असा टम्म फुगेल। तुम्ही बघू शकता वडा आपला छान असा फुगला आहे। तर याला आता आपण उलटून घेऊ। या पद्धतीने गोल्डन ब्राउन रंग येईपर्यंत वडा आपल्याला तळून घ्यायचा आहे। तरी हा वडा आपला आता रेडी झाला आहे। याला काढून घेऊ।